नमस्कार. सीमाज टेस्टी किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता श्रावण महिनाही चालू झालेला आहे. सत्यनारायणची पूजा घातली जाते. तर सत्यनारायण पूजेवेळी आपल्याला प्रसाद बनवायचा असतो, तो म्हणजे शिऱ्याचा. तर शिरा बनवला जातो, तो पण अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये आणि भटजी जसे सांगतात त्या पद्धतीने आपल्याला तो बनवावा लागतो. तर शिऱ्याचं प्रमाण असते 1.25 किलो किंवा 1.25 वाटी या प्रमाणामध्ये. तर मी आज सत्यनारायणचा प्रसाद शिरा 1.25 वाटीप्रमाणे आज तुमच्यासोबत मी शेअर करते. तर हा शिरा खूप छान टेस्टी बनणार आहे. एकदम सुवासिक पारंपरिक पद्धतीने बनत आलेला हा शिरा मी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर परफेक्ट प्रमाण असणार आहे. चला तर मग आता आपण श्रावण महिना स्पेशल सत्यनारायण पूजेसाठी प्रसाद बनवायला सुरुवात करूया. तर इथे सर्व सत्यनारायणचा प्रसाद बनवण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. तर आपण 1.25 वाटीचं प्रमाण घेणार आहोत. तर ब्राह्मण सांगतात 1.25 किलोचं प्रमाण किंवा 1.25 वाटीचं. तर त्याप्रमाणे मी आज इथे 1.25 वाटीचं प्रमाण घेऊन शिरा बनवणार आहे. तर इथे सर्व 1.25 वाटी घेतलेलं आहे मी. दूध, रवा, साखर, तूप आणि 2 केळी आणि आवडीप्रमाणे मी इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. सर्व इथे मी एकाच वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे 1.25 वाटीचं. तर सर्व सेमच 1.25 वाटी 1.25 वाटी घेतलेलं आहे. तर आवडीप्रमाणे इथे काजू बदाम घेतलेले आहेत. तर इथे तुळशीची पानेही घेतलेली आहेत. तर प्रसादाच्या शिरामध्ये केळ आणि तुळशीच्या पानांचा वापर केला जातो. तरच हा प्रसादाचा शिरा मानला जातो. तर इथे इलायची पण आणि जायफळ पण घेतलेलं आहे. चला मग आता आपण प्रसाद बनवायला सुरुवात करूया. तर इथे पॅन गरम झालेला आहे. तर इथे मी 1.25 वाटी तूप घेतलेलं आहे. तर हे तूप घट्ट आहे. तर मेल्ट झाल्यानंतर तेवढं प्रमाण होईल. तर आता आपण हे पूर्णपणे 1.25 वाटी तूप काढून घेऊया एका पॅनमध्ये. तर तूप मेल्ट झाल्यानंतर आपण इथे 1.25 वाटी रवा घालणार आहोत. तर रवा हा आपल्याला मोठा घ्यायचा आहे, तेव्हाच आपला रवा मस्त असा मऊ लुसलुशीत आणि सुटसुटीत होईल. तुपामध्ये आपण हा रवा छान भाजून घेणार आहोत. तर तुपाचा कलर चेंजपर्यंत, रव्याचा वास येईपर्यंत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवूनच हा रवा एकसारखा भाजायचा आहे. कंटिन्यू आपल्याला हे हलवत राहायचं आहे. तर 5 ते 7 मिनिटे रवा भाजण्यासाठी लागतात. तर रवा छान तुपामध्ये भाजला तर आपला मस्त असा शिरा मऊ लुसलुशीत बनेल. ओटाने खाईल असा प्रसाद हा बनणार आहे आपला, कारण की रवा छान तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर 5 ते 7 मिनिटे लागणार आहेत भाजायसाठी. तर कलर चेंज झालेला आहे, बघू शकता तुम्ही. थोडासा गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर मस्त असा वास पण सुटलेला आहे रव्याचा. तर इथे आपला रवा भाजलेला आहे, बघू शकता पूर्णपणे कलर चेंज झालेला आहे. तर आता आपण या रव्यामध्ये केळी घालूया. तर इथे 2 केळीचा वापर केलेला आहे मी. तर केळीचे असे तुकडे करून घेतलेले आहेत मी. रव्यासोबतच आपण केळी छान भाजून घेणार आहोत, म्हणजे केळी छान भाजली जाईल आणि स्मेल पण फार छान येईल. तूप, रवा आणि केळी हे समप्रमाणात आहे. केळीचा जास्त वापर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही करू शकता, पण एवढीशी केळी 2 पुरेशी आहे 1.25 वाटीला. नंतर इथे मी 1.25 वाटी दूध घेतलेलं आहे आणि 1.25 वाटी पाणी. तर पाणी आणि दूध मिक्स करून घेतलेलं आहे मी. तुम्ही नुसता दुधाचाही वापर करू शकता किंवा नुसत्या पाण्याचाही वापर करू शकता, पण दूध घातल्यामुळे खूप छान टेस्टी मऊ लुसलुशीत असा शिरा बनणार आहे. तर अशा प्रकारे आपण आता हा शिरा शिजण्यासाठी ठेवून देऊया. तर 5 ते 7 मिनिटानंतर आपण बघूया, शिरा मऊसूत असा झालेला आहे, मोकळा मोकळा दिसत आहे, बघू शकता. तर आता आपण घालणार आहोत साखर. तर इथे 1.25 वाटी साखर घेतलेली आहे मी. तर आपण शिरा शिजल्यानंतरच साखर घालायची आहे. जर तुम्ही रवा शिजतेवेळी पहिल्यांदा साखर घातली तर शिरा आपला चिकट होईल, पाणी सुटेल. तर ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या. रवा शिजल्यानंतरच शेवटी आपल्याला साखर घालायची आहे, तेव्हाच रवा आपला मस्त असा मऊ लुसलुशीत होईल, चिकट होणार नाही, पाणी सुटणार नाही. ही एक टीप लक्षात घ्या. तर अशा प्रकारे आपल्याला साखर छान मेल्ट करून घ्यायची आहे रव्यामध्ये. तर मस्त असा मोकळा दिसत आहे, बघू शकता.
कलर पण छान आलेला आहे रव्याला आपल्या. गुलाबी कलरमध्ये हा शिरा दिसत आहे. तर साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. तर यामध्ये केळी घातलेली आहे आणि नंतर आपण तुळशीची पाने घालणार आहोत. तर तुळस ही पवित्र असते. तर तुळशीची पाने घातल्यानंतर आपला शिरा पवित्र मस्त असा सुवासिक बनणार आहे. तर इथे मी थोडंसं अगदी मीठ घालणार आहे. तर अगदी थोडंसं घालायचं आहे, कारण की मीठ घातल्यानंतर गोड पदार्थाला चव छान येते. म्हणून इथे मी थोडंसं नमक घातलेलं आहे. कोणताही गोड पदार्थ असू द्या, त्यामध्ये थोडंसं मीठ घालावे. तर अशा पद्धतीने आपण साखर पूर्णपणे मेल्ट करून घेतलेली आहे शिऱ्यामध्ये. तर आपला हा शिरा मस्त मऊ लुसलुशीत शिजलेला आहे. कलर पण मस्त आलेला आहे. तर शेवटी आपण यामध्ये ड्रायफ्रूट्सचं आणि तुळशीची पाने घालणार आहोत. तर अशा प्रकारे आपला मस्त शिरा झालेला आहे मोकळा मोकळा. तर अजून एकदा वाफ देऊया, 2 मिनिटे झाकून ठेवूया. तर बघू शकता कलर मस्त आलेला आहे आणि फुललेला पण आहे आपला शिरा मस्त मऊ लुसलुशीत शिजलेला आहे. तर असे 1/2 वाटीचं प्रमाण घेऊन परफेक्ट शिरा बनला जातो. तर तुम्ही बघू शकता की हे मिक्स करताना समजत आहे की शिरा किती मऊ लुसलुशीत झालेला आहे. पूर्णपणे तूप ॲब्झॉर्ब केलेलं आहे. तर आता आपण घालूया काजू बदामाचे तुकडे. तर इथे मी काजू बदामाचे तुकडे घेतलेले आहेत. तुम्ही तळून पण घालू शकता, पण प्रसादाच्या शिरामध्ये असेच घातले जातात. आणि काही तुळशीची पाने घालते. तर तुळशीची पाने घातल्यानंतर खूप सुवासिक मस्त असा शिरा आपला बनतो. तर आता हे मिक्स करून घेऊया. तर अर्धा मिनिट आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे फक्त गॅसवरती. तर तयार झालेला आहे आपला मस्त सुवासिक शिरा. तर आता आपण शेवटी घालणार आहोत इलायची पावडर. तर शेवटीच घालायची आहे आपल्याला. तर पहिल्यांदा घालू नका, पूर्णपणे वास निघून जाईल. तर शेवटी मी नंतर घालत आहे जायफळ थोडंसं. तर थोडंसं जायफळ घालायचं आहे, जास्त घालू नका. तर जायफळ आणि इलायची पावडरचा सुगंध फार छान येतो. मस्त असा फ्लेवर शिऱ्यामध्ये उतरतो. तर आपला शिरा मस्त बनलेला आहे. पोटाने खाईल असा झालेला आहे आपला प्रसादाचा शिरा. तर घरामध्ये फार मस्त असा स्मेल सुटलेला आहे. तर हा आपला तयार झालेला आहे. तर आता आपण हातामध्ये चेक करून तुम्हाला दाखवते. तर लुसलुशीत झालेला आहे, कुठेही हाताला चिटकत नाही बिलकुल. तर परफेक्ट प्रमाण वापरून हा शिरा मऊ लुसलुशीत झालेला आहे. तर शेवटी मी 1 चमचा तूप घालणार आहे वरतून, कारण की शिऱ्याला आपल्या छान चकाकी येईल आणि मस्त असं सुवासिक बनेल. तर इथे तूप घालून झालेलं आहे. तर पुन्हा एकदा मी झाकून ठेवते. तर मस्त वाफ आलेली आहे आपल्या शिऱ्याला. तर हा शिरा आपला तयार झालेला आहे. तर आता सर्व्ह करणार आहोत आपण हा शिरा. लक्ष देऊन हा जर शिरा तुम्ही बनवला तर बिलकुल हा बिघडणार नाही, चिकट होणार नाहीत, असं एकदम मोकळा लुसलुशीत बनेल. तर ह्या टिप्स नक्की वापरा तुम्ही. शिरा बनवतेवेळी पहिल्यांदा साखर घालू नका, रवा शिजल्यानंतरच घाला. तर ह्या छोट्या छोट्या टिप्स लक्ष देऊन केल्या तर शिरा छान होईल. तर अशा पद्धतीने आपण आता हा शिरा काढून घेऊया एका बाउलमध्ये. तर बघू शकता शिरा घालताना समजत आहे तुम्हाला किती मस्त झालेला आहे. तर फ्लेवर फार छान आलेला आहे. तर श्रावण महिन्यामध्ये पूजा घातली जाते तेव्हा हा भटजी सांगतात तसा हा शिरा बनवला जातो. तर अशा प्रकारे मी आज तुमच्यासोबत 1/2 वाटीचं प्रमाण घेऊन शिरा बनवलेला आहे. तुम्ही इथे जास्त लोक जर तुमच्यात असतील तर तुम्ही 1/2 किलोचं प्रमाण घेऊन पण शिरा बनवू शकता. माझ्या घरामध्ये 4च लोक होती, त्यामुळे मी 1/2 वाटीचं प्रमाण घेऊन हा प्रसादाचा शिरा बनवलेला आहे. तर वरतून आपण काजू बदामनं गार्निशिंग करूया आणि तुळशीचं पान ठेवूया. तर अशा प्रकारे श्रावण महिना स्पेशल सत्यनारायणसाठी प्रसादाचा शिरा मी आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला 1/2 किलोचं प्रमाण घ्यायचं असेल तर त्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर अशा प्रकारे इथे श्रावण महिना स्पेशल आज माझी रेसिपी तुमच्यासोबत कशी वाटली शेअर केलेली, ती तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पूजेसाठी हा प्रसाद तुम्ही ट्राय करा आणि कसा झाला तोही मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला तुम्ही अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय बाय.